निमटा गजरास तेल मी कसा तेल मग कळशल बॉम्बला मित्रांनो म्हणजे लय फेमस आहे. बरोबर आहे का नाही? 100%. जी लोकांची आतुरता होती, जी लोकांची इच्छा होती, लोकांचा जो फीडबॅक भेटला गाडीबद्दल तो अतिशय चांगला भेटला. सगळ्या मित्रपरिवाराला हीच इच्छा आणि विनंती आहे की त्यांनी असाच फीडबॅक आमच्या 78 नंबर आणि 88 नंबरवर ठेवावा. फायनली गाडी निघालेली मंडई बघू मित्रांनो. ब्लॉग 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. म्हणजे ब्लॉग 2 म्हणजे पार्ट 2 आहे मित्रांनो. हा आता आपली गाडीची लाईट चेक करणार आहे पुढे, तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण पाहत राहा. चला आपले गिरीश दादा पण आपल्यासोबत. आता आपण संध्याकाळी पुरा सेटअपला पुरा त्यांचा बी ब्लॉग पडन माझा बी पडन, तुम्ही दोघी ब्लॉग कंटिन्यू बघा. चला आपलं पुढचा अपडेट आपण देऊ. चला मित्रांनो मध्ये जाऊ. आता नाच करायचं कळत नव्हतं तेव्हापासून एकच नाच नाही गेले बाहेर सापडलं तुला. जेवढे काढले तेवढे कमी पडतील पडतील बरं का. क्या व्हिडिओ पडतील कोणती पायटिंग पडतील. नमस्कार मित्रांनो आणि तुमचं स्वागत आहे दिनू भाऊच्या ब्लॉगमध्ये. तर आपले सागर भाऊ आलेले होते, थोडंसं त्यांनी दुरावा करून दिला आपल्यापासून. हे मी काय म्हणतात मेन किंग आहेत आपले 78 नंबरचे. आज त्यांच्या गाडीचं काम बघायला आलेले होते ते, आणि प्लस आपल्या गाडीचा आपली क्वीन आहे 0088 तिचा आवाज वगैरे आज बघण्यासाठी आलेले आहेत ते. आणि आपल्या सागर भाऊशी पण त्यांचा कॉन्टॅक्ट झाला आज खूप दिवसानंतर. कसं वाटलं ते बी सांगून द्या. एक नंबर वाटलं. जास्त काय बोलत नाही, ते गपचूप करतात सगळ्या गोष्टी. आणि कोणीतरी जळत आहे आपल्यावर, बोलू राहिलो आम्ही तर. त्यांनी आपले काम व्यवस्थित करावा. चला मित्रांनो. चला मित्रांनो गाडीचं काम चालू आहे तिकडे आपले गिरीश भाऊ. सोनू दादा जे सांगते ते ऐकून घ्या. खेळलेवाली की दुआ, खेळलेवाली की दुआ. ओंकर भाऊ खूप जातात आमच्यावर. गावात मित्रांनो आपल्या इकडे माइंड मास्टर बसले सचिन भाऊ. आपले निलेश दादा ते मित्रांनो अंधारा पडून गेलेला आहे आता पाहू शकता. सचिन भाऊंना पण घरी झाला टाइम होतोय. इकडे नाश्ता चालू आहे. आपले ज्ञानेश्वर भाऊ ते सकाळीपासून व्हिडिओज काढताय. सकाळीपासून व्हिडिओ काढा आता संध्याकाळ पाहू शकता. तर रात्र होऊन गेली तरी व्हिडिओज काढून राहिले. तर चला जेव्हा 88 मला करत होते कुठं ते एमआर डेंगा का काय ते नाही का निंबडा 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 बोला बरं बाहुबली निंबडा केली काय नाही का ते आपण तिकडे बनवत कीबोर्ड कीबोर्ड हा गोडद गोडद काय बोलला का. हा थांब थांब. मित्रांनो या माणसा जेवढी कला आहे म्हणजे तो मला बी फेमस करून चालन, स्वतः फेमस हो राहिला. तो एक डायलॉग बोलणार आहे, नीट ऐका. निमटा गजरास तेल मी कसा तेल मग कळशल बॉम्बला. मित्रांनो म्हणजे लय फेमस आहे. आमच्या निलेश भाऊने ऐकलं नाही, अजून एकदा बोलला. 50 दिन उकम 60 काही दे. 100 घे 100 निमटा गजरास तेल मी कसा तेल मग कळशल बॉम्बला. म्हणजे आता 100 दिला तर आवाज काय निघाला. 200 कसा रे 200 आवाज दाखव. 100 तो देणार मी नाही. काय लटको राहिला नानू तुझ्यामुळं तो व्हायरल तो 100 देऊन राहिला.
घे आता पाहिलं ना बोलून तर तुझ्यामुळे घेतलं तो व्हायरल आहे. इकडे इकडे पुल्ली मार बरं पुल्ली मार अरे आंबा इकडे थांब काय चालू कर उलटीचा जागेवर मी नाही मारणार तुम्हीच मारणार तू बारा ठरले मोबाईल देतो याच्या काय नाही तर ओ गिरीश भाऊ तुम्ही पण उडी मारावं लागेल बरं का. नाही नाही ते दोघी मारतील उड्या. एवढी खतरनाक उडी मारणार आहे मी. हा. आधी या दोघींची आयडिया पाहू घ्या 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 आवरा आवरा ये बस शाबास. दुसरी घ्या दुसरी घ्या ये बाई ये. लाईट गेली होती लाईट आली परत आता आता बॅटरीचे कनेक्शन जोडत आहे गाडी चालू करायची ना आता त्याच्यामुळे. दादांचा टी शर्ट पाहू शकता तुम्ही मांगे ड्रायव्हर म्हणजे ड्रायव्हर आहे वो. 10 टायरी चालवतील आता दादांनी ते. काय पण खा मित्रांनो आता आपली गाडी काढते सोनू बसले वाट पाहत गाडी केव्हा चालू होईल. सगळे जास्त आतुरता फक्त आमच्या तुम्ही जवळ खरंच मित्रांनो खरंच आतुरता आहे. गाडी वाचते कशी आता तेवढंच पाहायचं आता का निलेशचा बरोबर आहे का नाही. 100% जी लोकांची आतुरता होती जी लोकांची इच्छा होती लोकांचा जो फीडबॅक भेटला गाडीबद्दल तो अतिशय चांगला भेटला. सगळ्या मित्रपरिवाराला हीच इच्छा आणि विनंती आहे की त्यांनी असाच फीडबॅक आमच्या 78 नंबर आणि 88 नंबरवर ठेवावा. तुमच्या आशीर्वादामुळेच आज इथपर्यंत पोहोचलो आहे आम्ही. आमचे सागरभाऊ झाले सोनूभाऊ झाले आमच्या दोन्ही गाड्यांवरचे जेवढे काही कलाकार आहे वरच्यापासून तर खालच्यापर्यंत सगळ्यांनी आम्हाला जो साथ दिली आहे त्यांच्या साथीमुळे आज इथपर्यंत पोहोचलो आहे. आमच्याकडे नुसता पैसा असून उपयोग नाही आहे जे मनुष्यबळ जे आम्हाला लागलं आहे आणि जे मित्रप्रेम लाभलं आहे त्यामुळे आज इथपर्यंत आहे. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार या सर्व मित्रपरिवारांचे आणि आमच्या दोन्ही गाड्यांच्या कारागिरांचे खूप आभार मानतो. त्यांच्या साथीमुळे आज इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि यूट्यूबर इंस्टाग्राम जेही काही आहे ते जे मित्रपरिवार येतात व्हिडिओ वगैरे काढतात त्यांचे पण खूप खूप आभार. असेच प्रेम असू दे मित्रांनो आमच्यावर सदैव असेच प्रेम असू दे. तर मित्रांनो असे मालक भेटणं म्हणजे फार सोपं नाही. असे मालक हे मित्रांनो सर्वांना सांभाळून चालतात. ते निलेश दादा ते आपले लालू दादा ते पण. चला गाडी काढायची क्या भाई दादा सकाळपासून ब्लॉग कडून राहिले. हा दुसरा ब्लॉग आहे. पहिला असेल तुम्ही पहिला हा तुम्ही दुसरा आहे. बघून घ्या त्यांच्या चॅनलला जा पहिले तो पहिले बघा. आपली सगळी मंडळी म्हणजे तर मित्रांनो गाडी आता चालू करणार आहे तिकडे पुढे घेऊन जायची आहे गाडी. तर पाहू शकता गाडी तुम्ही गाडीचा आवाज पाहण्यासाठी भरपूर गर्दी जमलेली आहे. अजून बाहेर येताचे पब्लिक येतेचे. ब्लॉग कंटिन्यू पूर्ण पाहत राहा मित्रांनो. आपल्या नवीन सिंगर आहे मित्रांनो तेवढं सॉंग करायला चांगलं मी निघालेली आहे आता. आपल्या इकडे सागर भाऊ आहे सोनू भाऊ. आवाज बी वास येते. एवढंच आहे. ए बॉय पिनला ए पिनला पिनला
टाका रे भोय भाऊ आवाज काही नाही राहिला काय बी उचला नाही राहिला काही नाही. कोणाला लागत असेल तर फोन करा का खरं सांगतोय काय खोटं नाही बोलत काय कीबोर्ड आला असं सांगा. मित्रांनो गाडी बाहेर काढून राहिली पाहू शकतात गोडाऊन मधून बाहेर जायची गाडी आता गेट मधून बाहेर गेट पाऊस घेऊन चालला गाडी पाहू शकतात मित्रांनो तुम्ही. टायर तिकडे मार बस बस बस. टाइम लागेल मला आता गाडी येत आहे का चालेल चालेल. हॅलो अक्षय मामा आत्ताच फोन आला म्हणजे अक्षय मामा नाही का घरामध्ये आणि मग त्यांनी आत्ता तुमचा फोन विचारला त्यांनी फोन केला हे गाडीचा आवाज करेल टाइम लागेल मला टाइम लागेल. मी काय ऐका ना मामाला सांगा अरे सरळ घे बघा सरळ घे इकडे बाहेर फायनली गाडी बाहेर निघालेली गेटच्या बाहेर मंडई पाहू शकता तुम्ही. मित्रांनो गाडी जाते पुढे म्हणजे घरी पाहू शकता तुम्ही गाडी साऊंड ऐकण्यासाठी पाहू शकता डायरेक्टमध्ये जाईल गाडी पुढे ब्लॉग पाहत राहा पुढे. मित्रांनो गाडी मंदिराजवळ आणलेली पाहू शकतात पहिले साऊंड चेकिंगसाठी सगळे सेटअप घेते आता. बारीक गिरीश दादा तुम्ही ब्लॉक करताय 100% भाऊला सपोर्ट करा. गाडी पाहू शकता तुम्ही आता
गाडी कशी दिसते मित्रांनो तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये गाडी कशी दिसते ती. मित्रांनो 40 बेस कसे वाजतात पोहत आता ब्लॉग कंटिन्यू पूर्ण पाहत राहा मित्रांनो तुम्ही. 40 बेसचा साऊंड कसा आहे ते माहिती पाहू. जी वरची जी लायनरी आहे ती हायड्रॉलिकने वरती करतायत. हायड्रॉलिकने लायनरी वरती करतील आता. मित्रांनो पाहू शकता तुम्ही वरची जी कॅबिनेट आहेत लायनरी ते वरती केलेली आहे आता हायड्रॉलिकने. आता पूर्ण साऊंड चेक करतील किती साऊंड आहे गाडीला ते. मित्रांनो पाहू शकता तुम्ही साईडच्या लायनरी आपल्या साईडला लायनरी आणि मध्ये जे आहेत सर्व बेसचे कॅबिनेट मित्रांनो. साईडला लायनरी खाली पण बेस आहे इथे लायनरी. मित्रांनो जे मध्ये जे हायड्रॉलिक वरती जात आहे तिथे पण आपली शार्पी लागते वरती जात आहेत पाहू शकता. मित्रांनो ते आर्टिस्ट लोक आहे म्हणजे कलाकार सगळे असं हायड्रॉलिक निवडून जातात पाहू शकता. झाले लेवर गेलं ते. मित्रांनो फायनली आता साऊंड चेक करायचं गाडीचा. मित्रांनो साऊंड चेक करताय. कोणती चालू आहे आता खालची. खालचे दोन्ही बंद करून टाकतो. वाजवा मित्रांनो माझ्याकडे फोन नका याच्याकडे पाहिजे. नंबरचा फंक्शन नाही रे. पुढे गेलाय हो पुढे गेलाय. फिरायला जायलाय. मोठी गाडी काय बनवली.
रॉकस्टार फॅमिलीला सगळ्यांना 7 तारखेला आपल्या महादेवाच्या मंदिरात संध्याकाळी ठीक 6 वाजता आपल्या रॉकस्टार बँडची ओपनिंग आहे. सगळ्यांनी संध्याकाळी 6 वाजता महादेवाच्या मंदिरात येऊन लागावे ही नम्र विनंती. पुढचं गोटू साहेब काय बोलता का आपण? काही विषय नाही, तुम्हीच बोला. बरं, धन्यवाद. मित्रांनो साऊंड चेक चालू आहे. तर आपल्याला पुढे जायला टायमिंग झाली मित्रांनो, त्याच्यामुळे मी काही जास्त थांबत नाही. आपण भेटू डायरेक्ट 7 तारखेला संध्याकाळी 5 वाजता ओपनिंगच्या ठिकाणी. तर मित्रांनो 100% येण्याचा प्रयत्न करा तुम्ही गाडीच्या ओपनिंगला. तर गाडी तुम्ही पाहू शकतात. तसंच आता आपण भेटू 7 तारखेला. जय श्रीराम. तर चला मित्रांनो भेटू आता 7 तारखेला संध्याकाळी 5 वाजता.